दंडवत प्रणाम, जय श्री चक्रधर। येत्या 29 सप्टेंबरला म्हणजेच 29 सप्टेंबर 2019 या रोजी नवरात्रोत्सव सुरू होत आहे, शारदीय नवरात्रोत्सव। महानुभाव संप्रदायाच्या दृष्टीने या नवरात्राचं एक वेगळं महत्व आजपर्यंत आपण परंपरेने ऐकत आलेलो आहोत। आमचे स्वामी त्या टायमाला जालन्याला होते आणि नवमीच्या निमित्ताने स्वामींनी ग्रामांतरण केलं होतं, गावाच्या बाहेर गेले होते। मग हीच परंपरा आपल्या महानुभाव संप्रदायामध्ये आलेली आहे की नवरात्रामध्ये महानुभावीय लोक कोणत्याही प्रकारचं बाहेरची वस्तू ग्रहण करत नाहीत। अगदी कट्टरतेने देवाचं नामस्मरण करणे आणि पूजा पाणी करणे, त्यानंतर नवमीच्या दिवशी प्रसाद वंदनासाठी वेगवेगळ्या ठिकाणावर जाणे, चहू साधनांचा लाभ घेणे, अशा पद्धतीने एकंदरीत नवरात्रोत्सवाचं आपल्या मानव संप्रदायामध्ये महत्व हे आलेलं आहे। काळानुसार भरपूर गोष्टींचा अवलंब आपल्या संप्रदायाने केलेला आहे आणि भरपूर गोष्टींचा बदल या संप्रदायामध्ये झालेला आहे वेळेनुसार। मात्र या नवरात्रामध्ये आपण नवरात्रोत्सव कसा साजरा केला पाहिजे किंवा आपण नवरात्रामध्ये कशा पद्धतीचे बंधनं आपण स्वतःवर ठेवले पाहिजे, वासनिक वर्गाने प्रमुख करून देवराठीचे लोक असतील, संत वर्ग असेल, तो तर जे बंधनं पाळायचं तो पाळतोच, परंतु कित्येक वासनिक वर्ग कामाच्या निमित्ताने बाहेरगावी असतात, आता उद्योगधंद्याच्या निमित्ताने बाहेरगावी तर राहावंच लागतं, तर या दृष्टीने काय केलं पाहिजे या बाबतीमध्ये सांगण्यासाठी आज आम्ही आपल्या समोर उपस्थित झालो आहोत। बंधूंनो, आजकाल नवरात्रामध्ये दांडिया खेळण्याचा प्रकार खूप वाढलेला आहे आणि आपल्या घरामध्ये जर तरुण मुलं मुली असतील किंवा शालेय तरुण असतील तर दांडिया खेळण्यासाठी ते लोक जाण्याचा अट्टहास हा 100% करणारच आहे। मग या वेळेला आपल्या मनामध्ये अशी शंका निर्माण होते की आपण दांडिया खेळायला जावं का नाही जावं, आपण नवरात्रामध्ये काय करावं, आपण नवरात्रामध्ये काय करू नये, या बाबतीमध्ये आज आपण थोडक्यामध्ये पाहणार आहोत। नवरात्रामध्ये इतर सगळेच समाजाचे लोक जवळपास हे घट बसवत असतात। घट बसवत असतात म्हणजेच देवीला आव्हान करत असतात। मग तिथे घट बसवल्यानंतर एकंदरीत 9 दिवसांमध्ये त्या देवीचं सामर्थ्य त्या घटापाशी आलेलं असते। त्यामुळं होतं काय, आपल्या दृष्टीने महानुभव संप्रदायाच्या सिद्धांतानुसार त्या एरियामध्ये किंवा त्या घटाच्या जवळपास जर आपला साधक जर गेला आणि त्याला जर नको ती बाधा जर झाली तर एक प्रकारे त्रास या पूर्णपणे परिवाराला होऊ शकतो। म्हणून करण्यात आलेलं हे एक प्रकारचं कुंपण आहे की नवरात्रामध्ये साधकाने बाहेर कुठेही फिरू नये। मग नवरात्रामध्ये साधकाने करायचं काय, तर नवरात्रामध्ये साधकाने जास्तीत जास्त नामस्मरण करायचं आहे। जास्तीत जास्त नामस्मरण म्हणजे कसं, आता संत लोक असतील तर ते हातात गाठी घेऊनही बसू शकतील, बिना गाठी येताही स्मरण करू शकतील, परंतु जर माझ्या देवाचा वासनिक असेल आणि तो जर जॉब करत असेल तर तो जॉब करताना जर त्यांनी माळ हातात ठेवली तर त्या जॉबच्या ठिकाणी लोकांचा त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा अत्यंत वेगळ्या पद्धतीचा होण्याची त्याला मनामध्ये शंका असते। म्हणून बरेचसे वासनिक लोक काय करतात, तर गाठी हातात न घेता स्मरण करतात, ते सुद्धा खूप चांगलं आहे। स्मरणासाठी गाठी घेतलीच पाहिजे असा काही भाग नाहीये, परंतु मनामध्ये स्मरण चालू असणं अत्यंत आवश्यक आहे। मग नवरात्रामध्ये आपण जास्तीत जास्त नामस्मरणावर भर देणं अत्यंत गरजेचं आहे। आता राहिला प्रश्न की बाहेरच्या वस्तू आम्ही घ्यायच्या का नाही घ्यायच्या। जर आपल्याला अगदी शक्य होत असेल, 100% जर शक्य होत असेल तर आपण बाहेरच्या वस्तू घेणं बिलकुल बंदच केलं पाहिजे। नवरात्रामध्ये बाहेरच्या वस्तू अजिबात घेऊच नये हा आपला परंपरेने मानलेला सिद्धांत आहे आणि तो एकदम उत्कृष्ट आहे की धर्माचरणासाठी कट्टरता महत्वाची आणि कट्टरतेसाठी आचरण महत्वाचं। परंतु कामानिमित्ताने आपण जर बाहेर असू आणि तात्कालीन परिस्थिती जर नसेल
तर मात्र आपण आपल्यासोबत विशेष ठेवावा, आणि बाहेर जर खाण्याचा योग आला तर आपण एकतर घरून शिदुरीच घेऊन जावी, अन्यथा बाहेर जाऊन खाण्याचा योग आला तर आपल्यासोबत विशेष ठेवावा। नामस्मरण तर आपलं चालूच असतं, विशेष वंदन करायचा, देवाला समोर दोन घास दाखवायचे आणि नंतर आपण जेवण करायचं आहे। अशा पद्धतीने वासनिकांनी आपला धर्म सांभाळायचा आहे। आता ही जी काही क्रिया आहे याच्यानी मानव संप्रदायाला लाभ होणार नाही आहे, हा जो लाभ होणार आहे हा तुमच्या जीवनासाठी होणार आहे, की हे जे काही देवताजनित जे विघ्न असतील ते आपल्याला होऊ नये यासाठी केलेलं हे एक प्रकारचं कुंपण आहे। याचा लाभ मानव संप्रदायाला अजिबात नाही, याचा लाभ तुम्हाला आहे, म्हणून हे तुमच्यासाठी करायचंय। नाही केलं आम्ही नाही करत, नाही केलं तरी काही अडचण नाहीये, परंतु जसं आता लहान मुलगा असतो तो म्हणतो मी वर्षभर अभ्यासच करत नाही, मला नाही करायचा अभ्यास, परंतु परीक्षा आल्यानंतर मग तो रात्रीचा दिवस करून अभ्यास करत बसतो, आणि मग जर एखादा विषय राहिला तर मग तर पाहायचंच काम नाही। म्हणजे रिझल्टचा जेव्हा आपण विचार करू कोणत्याही क्षेत्रात असं नका, तसंच धर्माच्या क्षेत्रात जरी आपण रिझल्टचा जेव्हा विचार करू तेव्हा आपल्याला पूर्ण तयारी ही पहिल्यापासूनच करावी लागते। तर नवरात्रातलं जे काही हे आचरण आहे हे पूर्णपणे ही वार्षिक तयारीच आहे आपली, की आपल्याला देवताजनित याचा देवताजनित क्रियांचा त्रास होऊ नये म्हणून करत असलेलो आपण ह्या सगळ्या क्रिया आहे। आता आला विषय दांडियांचा, की बाबा दांडिया खेळायला जायचं आहे, मनोरंजनाचा विषय आहे। दांडिया म्हणजे काही पूजा नाही, दांडिया म्हणजे काही त्याच्यामध्ये काही गैर नाहीये, दांडिया म्हणजे मनोरंजन आहे। तुम्ही सांसारिक लोक आहेत, तुम्ही मनोरंजन करणारच आहात, त्यामुळं दांडिया खेळायला जायला काहीच अडचण नाहीये। तुम्ही बिलकुल दांडिया खेळायला जा, बिंधास्त खेळायला जा, त्याचा सुद्धा आनंद तुम्ही बिलकुल घ्या, परंतु तो आनंद घेत असताना आपण मानव संप्रदायाचे आहोत हे अजिबात विसरता कामा नये। सरन्यश्री चक्रधर स्वामी आपल्याला सोडून गेलेले आहेत, खऱ्या अर्थाने आपण दुःखी आहोत, परंतु दुःखामध्ये सुद्धा आपण आनंद शोधतो आणि आनंद घेण्यासाठी म्हणून असे वेगवेगळे मार्ग आपण पाहतो, त्यातलाच एक प्रकार मानायचा, की बाबा नवरात्र आहे, मुलं आता तरुण मुलांना जर आपण रोखण्याचा प्रयत्न करू, एकतर उपदेश घ्यायचा आहे, तरुण मुलांना शंका असते की मी उपदेश घ्यायचा म्हणजे माझ्या मनामध्ये 100 शंका आणि त्यातल्या उपदेश घेतला तर मला बंधन मिळतं का काय, म्हणून ते एकतर उपदेश घेण्यापासूनच थोडेसे स्वतःला लांब ठेवतात। त्यात आपण जर त्यांना अशा पद्धतीचं बंधन घालण्याचा प्रयत्न केला तर ते अजूनच लांब ठेवतील, त्यापेक्षा त्यांना तुम्ही दांडिया खेळायला जाऊ द्या, काही अडचण नाही, दांडिया खेळायला जाऊ द्या, परंतु बाबा रे तिथे जर घट बसवेल असेल तर मात्र तू तिथलं पाणी सुद्धा पिऊ नको, तिथं जर घट बसव तू सोबत पाणी घेऊन जा आपलं, तिथं जर घट बसवला तिथला प्रसाद घेऊ नको, तिथं जर अन्य देवतेचे काही मांडणी केली असेल तर तिथं तू हे करू नको। या बाबतीतल्या सर्व गोष्टींची खबरदारी प्रत्येक पालकाने आपल्या मुलाला दिली पाहिजे, अन्यथा जाण्यास काही हरकत नाहीये। स्मरण तुम्ही करा, त्या मुलाकडून सुद्धा तो जो काही मुलगा असेल ज्याला दांड्या खेळायचं त्याला ती अट करू शकता तुम्ही, बाबा रे तुला जर संध्याकाळी दांड्या खेळायला जायचं असेल तर दिवसभरामध्ये मला 25 गाठ्या स्मरण तू करून दाखव, तुझ्या जर 25 गाठ्या स्मरण झालं संध्याकाळी तू दांड्या खेळायला जा, काही अडचण नाहीये। असं जर आपण केलं तर त्या निमित्ताने का होईना तो मुलगा देवासमोर बसून 25 गाठ्या स्मरण करेल, धर्माबद्दल काही माहिती करेल आणि आमचा धर्म असा आहे असं आम्ही प्राऊडपणे सांगू शकू, कारण की आपण समाजाचे एक विभिन्न अंग झालो आहोत। जेव्हा आपली ती वेळ येईल एकांतात राहण्याची, आटनविजन भिक्षा भोजन या पद्धतीमध्ये राहण्याची जेव्हा आपली वेळ येईल तेव्हा मात्र आपल्याला या सगळ्या गोष्टींचा त्यागच करायचा आहे, आणि ते सोडावंच लागणार आहे, ते प्रत्येकाला सोडायचे, कोणालाच चुकलेलं नाहीये, परंतु आज ती परिस्थिती आपण नाही मानत, आज आपण राहतो समाजामध्ये, तर समाजामध्ये होत असलेल्या गोष्टींचा धार्मिक पद्धतीने कसा स्वीकार करून राहता येईल याचं आपण आपल्या सतसत विवेक बुद्धीने पाहून ती गोष्ट आपण करायची आहे। तर नवरात्रामध्ये दांड्या खेळायला हरकत नाही, फक्त खबरदारी घ्यायची, घट ज्या ज्या ठिकाणी असतील त्या त्या ठिकाणी एक तर जायचं टाळायचं, अथवा जाण्याचा जर योगच आला अगदीच टळेना तर मात्र आपण आपली खबरदारी घेऊन आपलं आचरण पूर्णपणे करायचं आहे। आणि अधिक माहितीसाठी आपण आपल्या जवळच्या मंदिरात जाऊन आपल्या गुरूंशी संपर्क हा 100% करायचा आहे, आणि या सर्व गोष्टींसाठी मी तुम्हाला सांगतोय, या सर्व गोष्टींसाठी उपदेशी परिवाराने आपल्या गुरूची आज्ञा घेणं अत्यंत गरजेचं आहे। जर तुम्ही गुरुची आज्ञा घेतली तर तुमच्यावरचा 50% भाग आधीच कमी झाला, कारण की गुरु पाहून घेतील, मग गुरूंचं चिंतन राहील, हा परिवार देवताच्या चक्रात जाऊ नये,
हा परिवार देवतेच्या अडक देवतेच्या देखाव्याला भुलू नये याची खबरदारी गुरुच तुम्हाला मार्गदर्शन करतील, त्यासाठी तुम्ही पहिले गुरुशी संपर्क करा, म्हणजे मग तुम्हाला अजून सोप्या पद्धतीने आणि अजून चांगल्या पद्धतीने तुमचे गुरु तुम्हाला समजून सांगू शकतील. आता सर्वात महत्वाचा विषय येतो की बा नवरात्रामध्ये आपण घरी काय काय करू शकतो. नवरात्रामध्ये आपण घरी सामूहिक स्मरणाचं आयोजन करू शकतो की चला बरं आपण सगळे बसून देवाचं नामस्मरण करू, हे एक तुम्ही करू शकता. त्यानंतर आपले गुरु जर जवळ असतील तर नवरात्राच्या आधी सूत्रपाठाचे 9 प्रकरणं जे आहेत ते तुम्ही तुमच्या गुरुकडे जाऊन पूर्णपणे एकदा वाचून घेऊन यायचे, गुरुकडून घोग घेऊन यायचा आणि 9 दिवसामध्ये या 9 प्रकरणाचं पारायण तुम्ही सर्व घरातल्या लोकांनी बसून करून घ्यायचं. हे नवरात्रात जर आपण 9 प्रकरण जरी आपले पूर्णपणे पाठ झाले तर आपण असं समजायचं की या वर्षीचं नवरात्र आपलं सार्थकी लागलं, मग बाकीच्या गोष्टी आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवू. परंतु हे 9 प्रकरण जर आपल्याला अभ्यासता आले तर निश्चितपणे आपण समजू की नवरात्र हे आजचं यावेळेचं आपल्या खूप कामी आलेलं आहे आणि हे 9 प्रकरण आपण सूत्रपाठामधले आपल्या गुरुकडे जाऊन आपण घ्यायचं आणि आपण सर्वांनी बसून सामूहिकरित्या या 9 प्रकरणाचं पारायण करायचं आणि प्रत्येकाने स्मरणाचं काहीतरी विडा ठेवायचं की या 9 दिवसामध्ये इतक्या इतक्या गाठ्या मी स्मरण करेन. आणि शक्य झालं तर सकाळी 3 ते 6 या वेळेमध्ये स्मरण करण्याचा प्रयत्न करा. सांसारिक लोक असल्यामुळे कदाचित जमत नसेल, पण भरपूर लोक मी पाहतो जे सकाळी 4 ते 6 या वेळेमध्ये खूप स्मरण आणि पूजा वगैरे करतात. आपणही यावेळेस करण्याचा प्रयत्न या नवरात्रामध्ये. नवरात्र संपल्यानंतर नवमीच्या निमित्ताने आपण जवळच्या तीर्थस्थानांची एक चक्कर घ्यायची. तीर्थस्थान वंदन करायला जायचे, जवळच्या सर्व आश्रमांमध्ये प्रसाद असतात सुटलेले. आता ते वेगवेगळ्या ठिकाणानुसार वेगवेगळ्या पद्धतीने दिवसाला सुटतात, परंतु नवमीला मात्र आपण प्रसाद वंदन हे 100% करायचं आहे. प्रसाद वंदन करायचं आणि स्थान वंदन करायचं हे नवमीला आपल्याकडून झालंच पाहिजे. आता हे करत असताना आपण काय खबरदारी घ्यायची, तर आपल्याकडे जे हे 9 दिवस आहेत या 9 दिवसामध्ये नवमीला आपण कोणत्या स्थानावर जाणार आहोत, त्या स्थानाची लीळा, कोणते कोणते विशेष करण्यासाठी वेगवेगळ्या आश्रमांनी जाणार आहोत, कुठं दाढीचा विशेष आहे, कुठे केश कळप आहे, कुठे औसाचं भांडं आहे, या ज्या स्थाना या ज्या विशेष करून विशेषांची जी यादी असेल ती यादी आपण आपल्या जवळपास असलेल्या आश्रमातून प्राप्त करावी आणि ते विशेष करण्यासाठी जावे. ते विशेष करायला गेल्यानंतर मात्र आपण ते विशेष करत असताना त्या संबंधाची लीळा ही आपल्या मनामध्ये सतत चिंतन असली पाहिजे. स्थानवंदन करताना तिथली लीळा पाहायची आणि कोणत्याही प्रकारचे विशेष वंदन करताना ज्या बाबांची ते विशेष असतील, ज्या पिढीचे विशेष असतील, त्यांच्याकडून त्या विशेषाची माहिती संपूर्ण करून घ्यायची आणि नंतर विशेष वंदन करायचं आहे आपण. अशा पद्धतीने जर आपण नवमीचं नियोजन केलं तर संपूर्ण दिवसभरामध्ये आपण खूप छानपैकी एक तर ट्रीप पण होते आपली आणि विशेष वंदन होतं, स्थानवंदन पण होतं, अशा 2 गोष्टी नवमीच्या निमित्ताने आपण करू शकतो. आता दसऱ्याला आपण काय करायचं या बाबतीत आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच पाहायला भेटेल. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधार.